नमस्कार, आपण पाहता एसबीएन मराठी। मी आपल्या सोबत धनश्री। एक नजर टाकूयात आजच्या हेडलाइन्सवर। हेडलाइन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथी क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत। निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी। बँक ऑफ इंडिया जवळ शिवाजी रोड, मिरज। राज्य सेवा पूर्व परीक्षा पुढे ढकलण्याच्या निर्णयाचे राज्यभरात पडसाद। विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त ठिय्या आंदोलन। विविध ठिकाणी एमपीएससीच्या विद्यार्थ्यांचा रास्ता रोको। एमपीएससीच्या परीक्षा पुढे ढकलण्यामुळे संतप्त विद्यार्थ्यांचा सांगलीमध्ये रास्ता रोको। भाजपाचे आमदार सुधीर गाडगे यांनी घेतला सहभाग। मदत आणि पुनर्वसन विभागाच्या पत्रानंतर परीक्षा पुढे ढकलली, एमपीएससीचं स्पष्टीकरण। तर त्याच खात्याचे मंत्री विजय वडेट्टीवार म्हणतायत फेरविचार करा। राज्यात काही ठिकाणी लॉकडाऊन करावा लागेल, मुख्यमंत्री ठाकरे यांचा इशारा। मुख्यमंत्र्यांनी घेतली कोरोनाची लस। विष पिणार नाही तर पाजणार। मराठा आरक्षणावरून काही तासातच खासदार उदयनराजेंनी भूमिका बदलली। अजित पवारांनी मराठा आरक्षणासाठी काय केलं हे जाहीर करावं, उदयनराजे यांचं वक्तव्य। सांगलीकर नागरिकांना 5 मिनिटात मिळणार जन्म मृत्यू दाखला। महापालिकेच्या उपक्रमाचं महापौर आयुक्तांच्या हस्ते लोकार्पण। 1990 पासून दाखले मिळणार ऑनलाईन। महावितरणाची वीज वसुली पुन्हा जोरात। अधिवेशन संपताच सरकारचा यू टर्न। लातूर विभागात वसुलीत कमी पडलेल्या कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई। कोरोनाच्या पार्श्वभूमीवर राज्यभरातील मंदिर बंद। महाशिवरात्रीला त्रैलोकीचा राजा सुना सुना। जेजुरी गडावर शुकशुकाट। पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात। महाशिवरात्रीला चक्क कोंबड्याची पूजा। कोल्हापुरातील वडंगे गावातील प्रथा। ग्रंथांमध्ये गावाचा करवीर काशी असा उल्लेख। पहा एसबीएनचा स्पेशल रिपोर्ट। आणि कोट्यावधींच्या थकबाकीवरून 13 साखर कारखान्यांवर जप्तीची कारवाई। साखर आयुक्त शेखर गायकवाड यांचे आदेश। सांगलीतील खासदार संजय काका पाटील यांच्या 2 कारखान्यांचा समावेश। प्रायोजक सेवा सदन लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल। जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा। सांगली मिरज रोड, मिरज। समोर पंच पक्वान्न आहेत, पण काय फायदा जर असतील पोटाचे अनेक आजार, आम्लपित्त, अल्सर आणि उलट्यांचा त्रास, आतड्याला सूज व आयबीएस, बद्धकोष्ठता किंवा मूळ व्याध, जुनाट पोटदुखी व पित्तामुळे होणारी डोकेदुखी। अशा सर्व पोटाच्या आजारांवर खात्रीशीर आयुर्वेदिक उपचारासाठी अवश्य भेट द्या सांगली जिल्ह्यातील एकमेव खास पोटाच्या आजारांचा आयुर्वेदीय दवाखाना, डॉक्टर प्रमोद महाडिक ऍसिडिटी क्लिनिक, विटा। आमचा पत्ता भाजी मंडई इमारतीमध्ये वरचा मजला, मायनी रोड, विटा, जिल्हा सांगली।